झटकून घे झटकून घे. बिलगलग होती फुगलं असं कोणत्या दुकानदाराने दाखवलंय मला सांगा आता. हं? एक एक झाड पाहिजे तुम्ही याच्यात आहे ना कोणतं पण तुमचं एक एक झाड पहा पूर्ण झाड सगळं ऍक्टिव्ह करून टाका. आणि तुम्ही आता हे दोन तास असं ठेवलं ना दोन तास सुकणार आहे. हे फक्त बागेसाठी डाळिंबाची किंवा याशीची द्राक्षाची याची बाग आहे ना, म्हणजे वरती त्याच्यावर माल असताना वापरलं तरी चालतं. त्याने काही म्हणजे साईड इफेक्ट कुठे येत नाही. भाजीपाला धंदा नाही आता हे सागवण आहे फक्त बरं का? भाजीपाला करायला हा? नाही, तसं नाहीये. तुमच्या दृष्टीने सागवण आहे. थोडीशी ताकद आहे बा ती एवढं ताकद आहे प्रॉडक्ट मध्ये ते तुम्हाला दाखवायचं. तुम्ही जे म्हणता ना तुमचं सुकलेलं झाड आहे ना सुकलेलं झाड- काय? झाड- त्याच्यावरती काय करायचं मगा भरून घेऊन जा त्याच्यावर टाकून पहा ऍक्टिव्ह कसं करते ते. जाय ना आणि कर. या पाटीतलं टाकून या. पाठीमधलं जे आहे जास्त नाही टाकायचं त्यात थोडंसं मिक्स करू आपण थोडं. थांबा आता. आळूचं पान आहे इकडे आळूचं पान आहे. आळूच पान आहे का? आळूचं नाही आपल्याला टमाट्याचं ऍक्टिव्ह करायचंय टमाट्याचं. नाही आळूच्या पाण्याला सुद्धा जे तुम्ही इतर पाणी लटकत नाही ना याच्यात तुम्ही टाका आळूचं पाणी लगेच लगेच पाणी ताबडतोब म्हणजे स्टिकर स्प्रेडर ऍक्टिव्ह थांबा एक मिनिट एक पान झालं फ्रेश.